नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। टोमॅटो सार हे अत्यंत पौष्टिक आहे। घरातील आजारी व्यक्तीला हे टोमॅटो सार दिले तर त्या व्यक्तीला खूप रिलीफ वाटते। बनवायला खूपच सोपे असल्यामुळे नवीन शिकणारेही सहज बनवू शकतात। आंबट, गोड, तिखट व चटपटीत टोमॅटो सार खूपच टेस्टी होते। टोमॅटो सारसाठी 4 मध्यम आकाराचे लाल टोमॅटो स्वच्छ धुवून घेतले आहे। सुरुवातीला टोमॅटोचा देठाकडील भाग कट करूया। टोमॅटोला दुसऱ्या बाजूला कट देऊया, त्यामुळे उकडल्यावर साल काढायला सोपे जाते। टोमॅटो सारसाठी लाल रंगाचेच टोमॅटो वापरावे। सर्व टोमॅटो अशा पद्धतीने कट करूया। गॅसवर पातेल्यात पाणी गरम केले आहे, त्यात टोमॅटो घालूया। झाकण ठेवूया। मीडियम फ्लेमवर 7 ते 8 मिनिटे उकडून घेऊया। टोमॅटोची साल सहज निघाली पाहिजे। आता पातेल्यावरचे झाकण काढूया। टोमॅटो छान उकडले आहेत। साल सहज निघत आहे। गॅस बंद करूया। हे एका प्लेटमध्ये काढूया। थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। थंड झाल्यावर टोमॅटोवरील साले काढून टाकूया। टोमॅटो उकडलेले पाणी आपण टोमॅटो सारसाठी वापरणार आहोत, फेकू नये। टोमॅटो थंड झाले आहेत, ह्याची साले काढून टाकूया। तीन टोमॅटोचे तुकडे करूया, त्यामुळे प्युरी छान होईल। हे सार पिल्याने किंवा खाल्ल्याने तोंडाला चव येते। फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील। मिक्सरच्या भांड्यात 3 टोमॅटोचे तुकडे घालूया। तुम्हाला ओला नारळ आवडत असेल तर टोमॅटो बरोबर बारीक वाटून घेऊ शकता। टोमॅटोची प्युरी करून घेऊया। अशा पद्धतीने प्युरी करून घेतली आहे। उरलेला एक टोमॅटो जाडसर वाटूया। टोमॅटो सारमध्ये टोमॅटोच्या बारीक फोडी असतात। सार खाताना किंवा पिताना त्या दाताखाली आल्या की खूप छान लागतात, त्यामुळे आपण हा एक टोमॅटो जाडसर वाटून घेत आहोत। हे प्युरीमध्ये घालूया। खलबत्त्यात 5 ते 6 काळी मिरी ठेचून घेऊया। काळी मिरी अवश्य घाला, ह्याने टोमॅटो सारला खूप छान चव येते। त्यातच अर्धा इंच आले, लसणाच्या 6 ते 7 पाकळ्या ठेचून घेऊया। हे काढून घेऊया। कढईत 2 मोठे चमचे तेल गरम करूया। तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप घालू शकता। 1 छोटा चमचा जिरे घालूया। जिरे तडतडले पाहिजे। हिंग चिमूटभर मिक्स करूया। एक उभी कट केलेली हिरवी मिरची, ठेचलेले काळी मिरी, लसूण व आले घालून परतून घेऊया। लसूण सोनेरी रंगावर परतूया।
कढीपत्त्याची 7 ते 8 पाने परतून घेऊया. कढीपत्त्याने टोमॅटो सारला खूप छान सुवास येतो. गॅसची फ्लेम लो आहे. हळद पाव छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट 1 छोटा चमचा, धने पावडर अर्धा छोटा चमचा. मिक्स करूया. सुके मसाले करपू देऊ नये. ह्यात टोमॅटो प्युरी घालूया. मिक्स करूया. टोमॅटो उकडलेले पाणी आवश्यकतेनुसार घालूया. टोमॅटो सार पातळच असतो. तुम्हाला किती दाटसरपणा पाहिजे त्यानुसार पाणी घाला. चवीनुसार मीठ, गूळ अर्धा छोटा चमचा. ह्याने टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो. मिक्स करूया. गुळाऐवजी साखर घालू शकता. ह्याला छान उकळी आणूया. गॅसची फ्लेम मिडियम आहे. झाकण न ठेवताच उकळी आणूया. झाकण ठेवले तर सार उतू जाईल. उकळी आली आहे. ह्यावर बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया. मिक्स करूया. फ्लेवर खूप छान येत आहे. आपण सार एवढे पातळ ठेवले आहे. चवीला टेस्टी झाले की घरातील सर्वजण आवडीने खातात. रंगही खूप छान आला आहे. गॅस बंद करूया. सर्व करूया. टोमॅटो सार गरम गरमच प्यावे किंवा खावे. साधा भात, जिरा राईस, इडली, वडे ह्याबरोबर टोमॅटो सार खाऊ शकता. खिचडीसोबत प्यायला खूप छान लागते. वरण, आमटी किंवा सांबाराऐवजी हे टोमॅटो सार खाऊ शकता. ह्याबरोबर पापड खूप टेस्टी लागतात. घरातील लहान मुले, आजारी व्यक्ती व सर्वांसाठीच पौष्टिक आहे. लहान मुलांना व आजारी व्यक्तींना देताना ह्यातील मिरचीचे दोन्ही तुकडे काढून टाकावे. तयार आहे पौष्टिक व आंबट, गोड, तिखट व चटपटीत चवीचे टेस्टी टोमॅटो सार. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा शांभवीज किचन. धन्यवाद.